निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची आगावा. नमस्कार. कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकणसादलावच्या जाऊ देवाची आगावा या विशेष कार्यक्रमात मी विनायक गवस आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. सावंतवाडी शहर आणि सावंतवाडी शहराचा इतिहास हा सर्वश्रुदाय सर्वज्ञादायी इतिहासात त्याच्या नोंदी आहेत. पण सावंतवाडी शहराचं ग्रामदैवत किंवा सावंतवाडी शहराच्या लगत असणारं एकमेव असं एका देवीचं मंदिर म्हणजे चराड्याच्या श्रीदेवी सातेरीचं मंदिर. ही सातेरी देवी म्हणजे सावंतवाडीवासियांची, सावंतवाडी शहरवासियांची ग्रामदेवता म्हणून मानली जाते. हा नेमका इतिहास काय, या ग्रामदेवतेबद्दल अधिकची माहिती काय जाणून घेऊया या विशेष कार्यक्रमात. नक्कीच आपण ज्या मंदिराचा उल्लेख केला त्याच मंदिरात आपण आलो आहे. आणि हे मंदिर म्हणजे किंवा ही देवी म्हणजे सावंतवाडी शहराचं ग्रामदेवत आहे. या ग्रामदेवताबद्दल अधिकची माहिती देण्यासाठी या गावचे प्रमुख राजाराम परब आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, एक मोठा वारसा, मोठा इतिहास या देवस्थानाला आहे आणि या देवीला सावंतवाडी शहराची ग्रामदेवता का म्हटलं जातं? याचं कारण ज्यावेळी सावंतवाडी शहरात खेम सावंत भोसले आले त्यावेळी त्यांच्यानी पाटेकराची स्थापना केली. त्यावेळी ग्रामदैवत त्यांना गरज पडली. त्यावेळी त्यांच्यानी ही ग्रामदेवता म्हणान चराठा सातेरी पंचायतन बाराचा म्हणांता ठरलं गेलं. त्याप्रमाणे ही गोष्ट 350-400 वर्षाची असल्यामुळे हे देवस्थान चराठा गाव मर्यादेप्रमाणे 12 पंचायतनाची स्थापना झाली. स्थापना झाल्यानंतर सावंतवाडीच्या सगळी शहरातली माणसं ह्या देवीकडे येतात. ह्याच्याकडे त्या माणसांचं काहीतरी लोपलं, जळलं, काहीतरी आज म्हणा तरी काहीतरी अडीअडचणी असल्या आणि होणारे नसले तर या देवीकडे येऊन नवस केल्यानंतर साडी चोळीचो त्यांची कामं भराभर झालेली आहेत. आतापर्यंतचा ह्या देवीचा इतिहास आहे. त्याचप्रमाणे 12 पंचायतनात ज्या अर्थी लोकांची केलेले नवस जत्रेच्या उत्सवात ते पेड केले जातात अशी ह्या देवीची कीर्ती आहे. त्याचप्रमाणे ही कीर्ती 12 पंचायतन पावनाई रवनात 12 पंचायतनाचा पूर्ण विचार करून या सातेरी या देवीने जबाबदारी घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी कौल लागले जातात. अडीअडचणी मोकळे होतात. नाही जे अडीअडचणी मोठे असतात ते ही देवीन कौल दिल्यानंतर सगळे ते अडचणी बाजूला होतात. त्यांना वंशिकसुद्धा काही नसलं असलं मूल तर ते सुद्धा त्या नवसात ह्या देवीने त्यांची कामं केलेली आहे. असे याचे हे देवीचे भाविक असत. नक्कीच अगदी जत्रोत्सव सुद्धा आम्ही बघतो देवीचा मोठा असतो आणि अगदी सावंतवाडी शहरच नाही तर अगदी सगळ्याच आपल्या जिल्ह्यातले लोक देवीच्या चरणी नतमस्तक होत असतात. ही फार मोठी गोष्ट आहे की अडीअडचणी माणसाच्या असतात. त्या अडीअडचणीमुळे
जे गोष्टी होत नाही ते नवशी हिचर गाराणा घातल्यानंतर त्या ठिकाणी मानमत्ते बोलल्यानंतर नवस बोलल्यानंतर लोकांची इच्छेप्रमाणे कामं होतात. घरची सगळी कामं ती देवी करून देतात. परत ते नवस फेडायला गर्दीने इथे येतात. नक्कीच. आता आम्ही काही क्षणापूर्वी पाहिलं तर काही कौल प्रसाद तुम्ही इथे घेत होता, त्याच्याबद्दल काय सांग? कौल प्रसादाचा विषय असा, आमच्या या सातेरी देवीकडे आज कौल लागतात. ते तांदळाचे लागतात. ते सुद्धा डावा आणि उजवा मागण्याचा एक देवीचा रीत आहे. त्या रीतीप्रमाणे मागल्यानंतर जे काही अडीअडचणी असतात ते कौलात दिसतात. कौलात दिसल्यानंतर रीतिरिवाजीप्रमाणे तोड केल्यानंतर परत ते उजव्याकडे दिसतात. अशी ह्या कौलाची परंपरा आहे. नक्कीच. सावंतवाडी राजघराण्याशी संबंधित आणि सावंतवाडी शहराशी संबंधित एक ग्रामदेवता असल्यामुळे जे मान असतात, राजघराण्याला नेमका कसा मान आहे आणि गावातल्या लोकांना कसा मान उत्सवात दिला जातो? गावाच्या असे की आज ह्या गावातून जी मुली बाहेर दिल्या गेल्या त्यांच्या नवसाच्या ओट्या इथे येतात. सावंतवाडी शहराचे भोसले हे इथे येऊन नारळ ठेवून देवीला मान करून जातात. अडीअडचणी असले तर देवीला सांगतात. अडीअडचणी देवी मोकळी करते. गावात 12 पंचायतन कशासाठी तर आम्ही 40 परपासून परब मानकारी पुर्येचो मारिंगण दाणेकार मानकारी हे 2 माणूस मर्यादेकडे उभे रावले की सगळे नवस काय असतील ते सगळे मोकळे देवी सांगल्याप्रमाणे भराभर लवकरात लवकर कामाची सगळ्या मोकळी करून देतो आणि लोकांना लाभ मिळतो. असा या देवीचा अध्याय आहे पूर्वीचा. नक्कीच. श्री परब यांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की सावंतवाडी शहराचं श्रीदेवी सातेरी हे ग्रामदैवत काय आणि कधीपासून आहे, जवळजवळ 350-400 वर्षाचा इतिहास सावंतवाडी संस्थानला आहे. आणि असाच इतिहास या देवस्थानाला आहे. ज्यावेळी सावंतवाडी शहराची निर्मिती झाली, पहिले खेम सावंत हे या सावंतवाडी राजघराण्याचे राजेसाहेब होते, ते उठवण्यामध्ये होते. आणि ज्यावेळी दुसऱ्या खेम सावंत किंवा लखम सावंत यांच्या वेळेला सावंतवाडी शहराची निर्मिती झाली, त्यावेळी सावंतवाडी शहराचं ग्रामदैवत मात्र हेच सराटीची श्रीदेवी सातेरी राहिल्याच आपल्याला पाहायला मिळतं. आकेला धावणारी, नवसाला पावणारी अशी देवी म्हणून जगभरात या देवीची ख्याती असलेली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकणसाद लाईव्ह, सराठा. निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष. जाऊ देवाची आगावा.